हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत खरवसची रेसिपी. तर अगदी कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपण दाखवणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा. त्यासाठी साहित्य काय काय लागतं बघूया. इथे मी 1/2 किलो गूळ छान वाटून घेतलंय, बारीक किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी ते वेलची पावडर घेतले, त्याच्यात वाटताना थोडीशी हळद टाकली मी आणि अर्धा चमचा जिरं आणि अर्धा लिटर आपण दूध आणि चीक घेतलेला आहे. चीक आहे ना, त्याच्यामध्ये आपण छान बारीक किसलेला गूळ ॲड करणार आहोत आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते एकदम लम्स फ्री आपला चीक झाला पाहिजे. गूळ एकदम छान एकजीव झालं पाहिजे चिकामध्ये. त्याच्यामुळे मी हाताने छान मिक्स करते त्याला. हे बघा, आपलं गूळ चिकात छान मिक्स झालंय. चिकाचा कलरही आता गुळाचा कलर आलाय, त्याला पिवळसर दिसायला लागलाय आपला चीक. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घेतलं, ते ॲड करणार आहोत. हे कच्चं दूध आहे, गरम दूध वापरायचं नाही अजिबात. आपल्याला जेव्हा खरवस करायचा असतो तेव्हा कच्चंच दूध वापरतात त्याच्यामध्ये. आता मी हे मोठ्या टोपामध्ये सगळं मिक्स केले व्यवस्थित आणि जे आपण पावडर ॲड केली, वाटून घेतली ना, ती ॲड केली. ही वेलची पावडरच आहे. त्याच्यामध्ये मी किंचितशी हळद टाकल्यामुळे पिवळा रंग आला त्याचा. तर तुम्ही जर तुम्हाला तुमचा खरवस पूर्ण व्हाईट कलरचा हवा असेल, सफेद, तर तुम्ही हळद अवॉइड करू शकता. पण मी ते हळद घातले, छान कलर येतो एक त्याला म्हणून. आणि फक्त अर्धा चमचा जिरं तुम्ही टाका याच्यामध्ये वाटून, वेलची बरोबरच. खूप छान चव येते. मी टोपात बनवते हे, पण आता मी गॅसवर एक टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. आणि आता आपल्याला हा जो खरवसचा टोप आहे, आपण ज्या भांड्यात करणार आहोत, तो या टोपामध्ये ठेवायचा आहे. आणि खरवसच्या टोपावर झाकण लावून ठेवायचं आहे आणि मग टोपावरती झाकायचं आहे. टोपही झाकून ठेवायचं आहे आपल्याला व्यवस्थित, एक 40 ते 45 मिनिटासाठी. मी 45 मिनिटांनी एकदा उघडून बघितलं होतं, पण व्यवस्थित शिजलं नव्हतं, म्हणून मी पुन्हा झाकून लावून त्याच्यावर ठेवलंय आणि 10 मिनिटांनंतर परत उघडून बघते. आणि आता सुरीच्या साहाय्याने मी चेक करणार आहे व्यवस्थित शिजलंय की नाही. तर सुरी क्लीन आली आता, तर आपण गॅस बंद करूया. हे बघा, सुरी व्यवस्थित क्लीन आली आपली. तर आपण बंद करून सर्व करूया. मी वरती थोडं केशरने गार्निश केलं आहे त्याला. आपला खरवस बघा व्यवस्थित रेडी झालाय, मस्त झाला एकदम. चला तर या खायला. रेसिपी आवडली असेल ना तुम्हाला, तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.